नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इडली बनवणार आहे. मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इडली. आज मी तुम्हाला पोहे वापरून इडली कशी बनवायची ते दाखवणार आहे. पोहे वापरल्यामुळे आपली इडली खूपच सॉफ्ट होते. मी या कपाने हे 3 कप तांदूळ घेतले आहेत आणि याच कपाने मी अर्धा वाटी उडीद डाळ घेत आहे. तर मी याला चांगलं मिक्स करून स्वच्छ धुवून घेणार आहे. मी याला 4 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि इडलीला कायम जाडे तांदूळ वापरायचे, जे रेशनिंगवर मिळतात ते. त्यामध्ये पावडर असते, म्हणून मी त्याला 4 वेळा स्वच्छपैकी धुवून घेणार आहे. पोह्यांचा वापर कधी व कसा करायचा ते मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता माझे 4 वेळा तांदूळ स्वच्छपैकी धुवून झाले आहेत. आता मी यामध्ये पाणी टाकून ठेवणार आहे. 5 तासासाठी ठेवणार आहे. पाणी नेहमी तांदळामध्ये 1 बोटापेक्षा जास्त ठेवावं. हे बघू शकता तुम्ही. आता मी याला झाकून ठेवणार आहे 5 तासासाठी. झाले आहे. तर त्याच्यामध्ये मी आता मिक्सरला लावून घेणार आहे ते सर्वांना. पोहे आणि उडदाची डाळ तिन्ही पण मिश्रण मी एकदम मिक्सरला लावून घेतले. पोहे वापरल्यामुळे आपली इडली खूपच सॉफ्ट होते. तर हे बघा, आपलं हे बॅटर खूपच चांगलं तयार झालंय आणि याची इडली पण खूपच सॉफ्ट बनणार आहे. तर तुम्ही पण एकदा ही माझी ट्रिक नक्कीच वापरून बघा. तुमच्या या बॅटरमध्ये एकदा जरासे पोहे भिजत घालून मिक्सरला लावताना थोडे वापरून बघा. तुमचं पीठ खूपच चांगलं येतं आणि याची इडली पण खूप छान बनते, एकदम सॉफ्ट बनते. आता हे बघा, माझ्याकडे जे इडलीचं भांडं आहे त्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलं होतं. आता बघा, मी ते इडलीचं गोल भांडं घेतलं आहे. त्याला मला तेल लावून घेणार आहे. आपण त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, कारण की इडली आपली चिकटली नाही पाहिजे म्हणून. आता त्यावरती बघा, मी हा 1च चमचा बॅटर टाकणार आहे. आपल्याला जास्त बॅटर नाही टाकायचं आहे आणि ह्या पिठामध्ये सोड्याचा वापर वगैरे काही करायचं नाही आहे. आता हे बघा, एक भांडं मला तयार झालं आहे. तर मी इडलीच्या भांड्यामध्ये ठेवते. आपल्याला हे बघा, भांड्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तसं दुसऱ्या भांड्यावर मी तयार करणार आहे. त्यामध्ये पण मी असं 1च चमचा बॅटर टाकते. आणि ते बघा, याच्यावर दुसऱ्या भांड्यावर मी ठेवून देते. त्याचप्रमाणे मी सर्व इडली काढून घेणार आहे. आता हे तुम्ही बघू शकता, मी 4 भांड्यामध्ये माझं इडलीचं बॅटर ठेवलंय. त्यावरती मी आता हे ढाकण ठेवून देणार आहे. आता मी याला 15 मिनिटं व्यवस्थित शिजवून घेणार आहे. शकता आपली इथे 15 मिनिटं पूर्ण झाली आणि आपली इथे इडली तयार झाली आहे. आणि बघा, इथे आपली इडली तयार झाली आहे. ह्याला मी काढून घेणार आहे. मी इथे इडली काढून दाखवते आणि ही इडली माझी खूपच सॉफ्ट झाली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही बघा, मी इथे सर्व इडल्या माझ्या काढून घेतल्या आहेत. आता हे बघा, तुम्ही बघू शकता माझी इडली खूपच सॉफ्ट झाली आहे. आता मी तुम्हाला तोडून पण दाखवते. हे बघा, आपली इडली एकदम कापसासारखी नरम झाली आहे.
तुम्ही पण माझी ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा.